या बघा, या सगळा रोमाटा ना तर आपल्या आधी साफ करून घ्यायचा. मस्त असं तुळतुळीत झाला, असं हात फिरवत राहा असं वाटतं. बघा काय घाण झालंय. आता ही बेसिंग बघा कडेने एकदम पिवळी पिवळी पडलेली आहे. बघा काय चकाचक झालं. आज काय काय वाटी आहे, वाटी एक सांबाराची भाजी आणि एफ्रोन गळ्यात 3 घेतलंय, 3 ते गाडे पण काम बिघाडत नाही हा, काम मस्त चालवतं. याशे हे वाटी घेतलंय, ते तुम्ही जवळ यावा आणि मग दाखवते. या बघा, या सगळा रोमाटा ना तर आपल्या आधी साफ करून घ्यायचा. त्याच्यासाठी घेतलंय वाटे आणि वाट्यान काय करतलं, हेंका घालतले टोपी. बघा तुमका शूटिंग मध्ये बरो दिसताना फोटो तो रोजच्या रोज साफ करून गॅस जवळ आपल्या बायकांका ते एवढी सवय असता, पण ती पावसाळ्यात जो वास येता किंवा रात्रीचा झोपते वेळी असा सगळा खरकाटा उष्टी ठेवायची नसतात. त्याने आपल्याकच वाईट असता. म्हणून आपल्या चांगल्यासाठी आपण आपलं ओटो रोज रात्री झोपूच्या आधी साफ करूचो असता. म्हणून मी आज दाखवते पटकन 5 मिनिटात. तुम्ही करत असाल पण मी माझी पद्धत दाखवते. 5 मिनिटात ओटो कसं साफ करायचो. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं स्वागत करते. आज किचन मध्ये करतलंय साफसफाई. चला, हे मी काढून घेतलंय. आता हे पण घासूचे होत, पण हे का आपण आता काय करूया, एक बालडी नाही तर टोप घेऊया आणि त्याच्यात ठेवूया. आता ह्यो जो सुको कचरो पडलेलो घाई घाईत आपण हळद बिळत काय ना काय पडता, परत त्याच्या खाली काय ना काय असता, दूध बीत वतून गेलेला, डाळीचं पाणी वतून गेलेला. पण आधी साफसफाई करूच्या आधी काय करूचं असता, ह्यो बघा हे वॉला, ह्यो वॉल ना एका हय चिकटपट्टी लावून ठेवायची. नंतर काढलास तरी चालात, पण ही लावून ठेवायची. हय हय पाणी जाता नाही, हय पाणी जाता नाही. मग आपले गॅस सर्व्हिस वाले जे येतात ना ते लोक माचीची काडी पेटवतात. देखो भाभी इधर आग जल रहा है, देखो भाभी इधर पाणी जा रहा है. त्याच्या आधीच आपण काय करायचा, मी विचारलंय त्याका तर कित काय करायचा, तो बोला हय इधर पानी नहीं जाना चाहिए. तो काय मालवणी नाही बोलला इधर पानी नहीं जाना चाहिए. और इधर आप साफ सफाई करते समय इधर आप कुछ कपड़ा रखो किंवा चिकटपट्टी चिटका दो. तर मी आपली चिकटपट्टी चिटकवते, मी काढतच नाही. आणि हय मी असं कपडो ठेवते, या बटनाजवळ पण पाणी जाता नाही. वॉल खराब होता आणि मग आपल्या त्या वॉल खराब झाल्यामुळे आपली गॅस मग कमी जास्त पेटता किंवा साईडच्या शेगडी नाक पेटता. त्याच्यासाठी काळजी घ्यायची आणि पटकन साफसफाई करायची. आता ही काळजी पहिली वाटे ठेवची, दुसरी हय चिकटपट्टी लावची आणि हय असं कपडो ठेवायचो. नंतर ओल्या कपड्यान पुसून घ्यायचं. पण हय पाणी आपण वाचणार तर हय जाणार, म्हणून हय कपडो ठेवायचं. आता हे आपली कपडे धुवूची पावडर ती घेतलंय आणि त्याच्यात पाणी घातलंय. आता हे जे पुढेपर्यंत पाणी आता मी वरसर भरतलंय. साबण मोडूसाठी आधी पाणी घातलेलं आहे. आता एवढा पाणी तुम्ही टप असतात ना तर टपात घाला. आणि ह्याच्यात मग आता हे मी पाणी वरसर करतले आणि मग हे भिजत घालतले. आता हे सुको कचरो तो सगळं आधी असं काढून घ्यायचं. आता हे कपडो घेतलंय मी, जाडजूड अशी त्याची घडी केलंय आणि हे आता हय बटनांच्या इथे असं घुसून ठेवते. हे बघा, म्हणजे हय काय पाणी जावचं नाही. नंतर आपण हे पुसायचे ओल्या कपड्यान साबणाच्या. काही चिकटपट्टी घेतलंय आणि पायपातून अशी गोल फिरून घेतले. हय पाणी जाता नाही झालं. आता बिंदास तुम्ही हय पाणी वतलाच नाही, हय पडला तरी भीती नाही. भांड्यात घासूचा लिक्विड घेतलंय. तुम्ही साबण वापरत असाल तोही चालात किंवा कपड्याचो आता मी भांडी भिजत घातलाय तो वापरलास तरी चालत. फक्त फेस येऊ होय. आता ही काच आहे ना ती मी तारीच्या कात्यान नाही करत आहे. हे बघा ह्या कात्यान मी ह्याना साफ करतोय. तुमच्याकडे जर स्टीलची शेगडी असाल तर तुम्ही तारीच्या कात्यान बिंदास करू शकता. काचेवर नाही ह्याचे जरा हे येतले, काय येतले गो, करडे येतले, स्क्रॅच येतले. म्हणून हे काय हो असं स्पंज वापरायचं. बघा मी कडेन सुद्धा असा मारून घेतोय.
आता हे स्टीलचा तर आम्ही ह्या कात्यान घासतोय. हे बघा, वाईस वाटी उचललास तरी चालत, कारण या कडेचा काळा निघू पया. ही गॅस आपली जास्त वापरण्यात असतात, त्यामुळे ह्याच्यावर कसे काळे डाग मॉप असतात करपलेले. तेल पडलं तर तेल कडेन करपतात. ती तारीच्या कात्याने अशी घासायची. लगेच निघतात ना. लगेच निघतात, इझी निघतात, कारण आपण रोजच्या रोज करतो ना ही साफसफाई म्हणून. आणि अगदी आठवड्यातून एकदा कामावर जाणारे बायका करत असतील तर त्यांना 10 मिनिटं लागतील. आणि तुमची शेगडी चांगली तर जेवण करायची मजा पण चांगली येते. हो, शेगडी चांगली तर जेवण करायची मजा चांगली. चुलच बरी होईल, तिच्यावरच आपल्या पोटा भरतात ना सगळ्यांची. त्याच्यामुळे त्याची तर साफसफाई पहिली. किचन मध्ये सकाळी झोपेतून उठून येला तर डोकं साफ दिसाक होयो. मग जेवण करू उत्साह पण येतात आणि बरा पण वाटतात. नाही तर मग तो ऑटो बघून आणि ती बेसिंग बघून डोक्या आउट. पण असा करून ठेवला की ना, हा, कमीत कमी 3 दिवस तरी साफ राहता ना शेगडी. न बेकिंग सोडो ना काय ना काय. कायच नाही, फक्त हाताची जर असो दाब, हाताचं जर असं दाब द्यायचो की झाला, लगेच क्लीन होत आहे. हय दूध बीत पडता तर करपता, चहा पडता, चहाचे डाग पण करपलेले जाणत नाही. हे असेच असतात काळे. अगदी तुमचे नाही गेले तर मीठ टाका, मग मिठान घासलास तरी जातले. आता दुसरी गोष्ट ना, आता ही काय दिवाळा दिवाळा नको साफ करू. तसं खूप जणांनी विचारलेलं ना तुमचा किचन चांगला दिसता, पण असा साफ करूचा लागता, कारण सफेद लादी आहे ना, त्याच्यावर काय उडालं तर लगेच दिसतं. फोडणीचे डाग तर हमकाच दिसत. आणि वर चिमणी असा तरी पण. चिमणी असली तर ती काय करतली, ती उडून जातली. नाही ही किचनची चिमणी. किचनची चिमणी, पण तिचं काय फायदो गो. फोडणीत घालते वेळी ती भिंतीवरचा थोडी तुझ्या वर घेतली, तिच्याकडे वाफ जातली तीच तेवढी घेतली. असं रोजच्या रोज काय 10 दिवसांनी केलं तरी ठीक. होय, मी कामात जायचंय तेव्हा रविवारचा करायचंय. रविवारचा जेवण झाला की 5 वाजेपर्यंत आपलं ओटो साफ करत बसायचो, झोपायचा नाही. आता वर झालं तर वर झाला तर खालची बाजू रवली तर काय कात्याने. ड्रेस खराब होता, भिजाक होता पोटावर. पावसाळ्यात पोटावर भिजला तर पोटात दुखत राहतला, मग थंडी भरतली. बघा तुमका ह्याच करता करता आपण सांगितलं. आता वरती हे पाणी मारून घेतलंय. आता हई येऊया. आता हे पाणी घालूचा ना, तर हे कडेने असो हात फिरवत, म्हणजे त्या बर्नर मध्ये पाणी जावतात. हा, म्हणून ही सगळी काळजी. आता तुमचे बर्नर खराब होतात ना. बर्नर खराब होतात आणि ही बटनाजवळ पण पाणी जाता नाही, ते पण वॉल खराब होता. हातान चोळून घ्यायचा, म्हणजे साबण जो असतात तो जायचा. काचेची शेगडी धूप काय वेळ नाही लागत. माझ्या सासूची जुनीच कायची स्टीलची शेगडी होती ना, ती घासून घासून हात यायचो भरत. जुन्या काळी ती स्टीलची शेगडी द्यायची. हो, पण ती टिकाऊ असता. काचेची आता फॅशन झाली. त्याचं खालून वरून सगळीकडनं पाणी. थांबा थांबा, हे घ्या ना. ते घेतय आधी, ह्या पाणी ढकलते, मगी घेतय का पाणी ढकलतोय. आता हे पाणी मारतोय, साबण खाय जरा जरा रवलं असात. आता ह्या पाणी सगळ्या हाती नाही घेतलंय. मॉपा मॉप, काय मॉपा पाणी. होय होय. आणि हातात घेतलं तो पण छोटस मॉपा. तेव्हा असं डीमार्ट मध्ये गावता ना, कुठेही गावता म्हणा. म्हणजे पाणी मस्त निघतं बघा. तुमचं ऑटो पटकन सुकतलो. जर किचन मध्ये पंखो नसा, पटकन बघा, पटकन पाणी ओट्यावरचं इला. आता राहिली ही जागा साफ व्हायची, तर या कव्हर करायचा. खालून गॅस बंद पाहिजे. हो, खालून गॅस बंदच करायचं, नाही तर माहीत पडला वरून हे.
लिकेज होईल. आता ही बटना झाली साफ. आणि हे पाईप असतात ना त्याच्यावर असं असा कडेने अशी धूळ खाली साचलेली असतात ती असे मारून घ्यायची. आता ही वाटी उचलायची. एक पडली वर केल्याबरोबर. आणि ह्या पण तुम्ही रात्रभर विनेगर मध्ये किंवा हार्पिक मध्ये ठेवायचा आणि हा पण साफ करून घ्यायचा. पुढच्या व्हिडिओ. दुसरी किचन टिप्स. आता पटकन आपल्या जेवण करूचा तर सुकट ठेव असाच लगेच पुसून घ्यायचा कपड्यात. नाहीतर मग रात्री पंख लावायचा आणि जायचा. मी दिसतोय थोय लाल लाल दिसतंय ना. दाखवा बघूया. दिसतंय तुझ्या कॅमेऱ्यात दिसता का माहिती नाही. मी माझे ते आरशे चमकतोय किचन बरोबर. कॅमेऱ्यात नाही दिसत आहे. कॅमेऱ्यात नाही दिसणार वाले. होय दिसतोय मी. होय दिसतंय या बघ. दिसलंय ना. आता स्टेप बाय स्टेप साफसफाई. स्टाईल्स झाली, शेगडी झाली, ओटो झालो. आता जाते खाली. खाली म्हणजे खर बेसिंग जवळ भांडी घासल्या जागे. बघा काय घाण झालंय. आता ही बेसिंग बघा कडेने एकदम पिवळी पिवळी पडलेली आहे. आता ह्याच्यात मी टाकताय आपली कपड्याची पावडर. टाकून ठेवलंय. तोपर्यंत दुसरा काम. हे लोखंडाचे असतात नाही हो. जंग येतात त्याका कलर मारूचो असता. काय काय असतात ते व्यवस्थित असतात. फायबर सारखे काय तर त्याका कलर नाही कलर चांगलं असतात. हळूवार हाताने घालतो. त्याच पाण्यात टाकतोय मग धुवून घेईन. आपण सर्फचं पाणी ठेवलेलं. पहिल्याचे बायका काय एवढा करायचे तरी आमका सुनांका सुनवतं चाची. ह्या बघा खरकाटा दिसला उंबाळला. आता ह्या खात्यान सहज निघतला. ह्या बघा गेला. दुरू आवाज कमी. किती मेहनत आहे. मग पहिल्याचे बायका करायचे. आमची सासू सांगता तुमका काय काम आहोत. पण आता ही कामं दिसतात काय. ती आपली चूल पेटवली विझवली की झोपला. आता परत घेऊया स्टीलचो कात्यो. स्पंज नाही ना. स्पंज नाही या स्टील आहे ना. आता ही वाटी ना एकदा ही झाली की खराब होता मग पिवळी पडत जाता. म्हणून ती पण अशी घासून घेतली. आता ही आतल्या बाजून झाली क्लीन. आता ही पलटी बाजू अशी करायची. बघा किती घाण आहे. चल बाजू को. आता हे कडेचा बोट घ्यायचा आणि बोटाने घासायचा. कसं दाखवा कुठला बोट घेतला. या बघा या तजीर न घ्यायचा कात्यावर दाबायचा आणि दाब घेऊन कसं किचन मध्ये झुरळ नाही होणार. बेसिंग मधून जास्त झुरळी येतात. अगदीच तुमच्या ह्या होलातून झुरळी येत असतील तर तरी पण वाटी ठेवायची रात्रीची आणि झोपून जायचा. नाही तर वास पण येतो ना एक पुंजट असा. हो साफ करते वास येता. आता वर येऊया. गुळगुळी ताट झाले तांबे पडता मग पडता मग मालवणी तांब्यो बोलतात. आंघोळीचो तांब्यो. अजून एकदा हात परत एकदा हात मारायचो. रवलेला चरवला घासते वेळी मळ असता दिसणार नाही काही काही काय रावला. परत आता एक हात मारायचा. बघा काय चकाचक झालं. हे काय करताय. त्या होला होलात काय असं आता जातलं आहे बघा. प्रत्येक होलात पाणी. होय मधल्या होलात काय होत आता गेला. म्हणजे भाताची शिता बिता काय असतील ती जातील. आता पूर्ण होल क्लीन झाले. हे बघा जरा पण असा बुळबुळीत रावला नाही. झाला मस्त. शेवटचं रवलेलं हे आपलं गॅस तर साफ करून झालं. आता आता त्याचे हे काय गाळलेले रागा बघा. ह्या का काय वाटे, बर्नल बर्नल. बर्नल ठेवूया. लगेच आठवत नाही. काय मस्त. आता हे बर्नल ठेवले. हाताचा पाणी पडता. आता हे रिंग ठेवूया.
आहे त्याचे स्टँड. आता ही गोळी मगाशी चांगलं आहे तसा गोळी खाऊन झोपा, ही गोळी खाऊ नको. ही गोळी हे कोपऱ्यात ठेवायची. तुमच्याकडे छोटीशी वाटी असतात त्यात ठेवायची, नंतर नाही गोळी पाणी सुटतं आणि वितळत जातं. पण ती ठेवायची आणि काय होतं सांगा. ह्यानी ना एक तर किचन मध्ये सुगंध पण छान येतात, उबस तो पावसाळ्यात वास मासता तो येणार नाही, आणि ह्या वासाना ना झुरळी पण येत नाही, मुंगे येत नाही. आता ही बेसिंग मध्ये पण एक टाकून ठेवायची. आता ही अशी बेसिंग मध्ये ही ठेवलास तरी झुरळी नाही येणार ह्या वासान. आणि जर नसतात तुमच्याकडे डांबर गोळी तर ही अशी बंद करायची आणि रात्री झोपून जायचं. मस्त असं तुळतुळीत झाला, असं हात फिरवत राहा असं वाटतं. माझी शेगडी मी अशी साफ करते. आता तुम्ही तुमची कशी करता साफ ती मला कमेंट मध्ये सांगा. मी ही शॉर्टकट तुमका 5-10 मिनिटात कशी साफ करायची ती सांगितलंय. आणि रोजच्या रोज केलास रात्रीची तर आपल्याकच चांगला आहे का, काय पैसे लागतात काय, पटकन 2 मिनिटाची मेहनत करायची, पटकन झाला. चला तुम्ही पण असं रोज रात्री वटो साफ करा. परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.